नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. धनशक्तीच्या जोरावर मला रोखण्याचा प्रयत्न, मनीष दळवी यांचं गंभीर विधान. नेरूर पंचक्रोशीत महायुतीला तगडं आव्हान आणि कोकणात उबाटाला धक्का, राणेंचा करिश्मा. आता पाहूया सविस्तर बातम्या. जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी वेंगुर्ले आडेली जिल्हा परिषद मतदारसंघात भरलेला आपला उमेदवारी अर्ज अचानक मागे घेतल्यानं जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली होती. दरम्यान तब्बल 24 तासानंतर मनीष दळवी यांनी कार्यकर्त्यांनी आयोजित केलेल्या सभेत उपस्थित राहत आपली भूमिका स्पष्ट केली. तसंच 8 फेब्रुवारीला या सर्व घडामोडींबाबत नावासकट उत्तर देईन असंही ते म्हणाले. पाहूयात काय म्हणाले मनीष दळवी. खरं तर काल 3 वाजल्यापासून 2:30 वाजल्या 2:30 पासून मला वाटतं शेवटचा कॉल मी 2:30 ला केला होता. 2:30 पासून आतापर्यंत माझा फोन, दोन्ही फोन पूर्णतः बंद आहेत. आज सकाळी मी एकदा मला वाटतं 5 मिनिटासाठी माझा फोन चालू केला होता. म्हणजे आलेली मतदारसंघातल्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना एक विश्वास देण्यासाठी त्यांना एकच मेसेज केला होता की मी तुमच्या बरोबर आहे. उद्या सकाळपासून आपण या मतदारसंघामध्ये कामाला लागू आणि या मतदारसंघातले 3च्या 3ही उमेदवार हे महायुतीचे उमेदवार म्हणून आपण निवडून आणू. कारण तुमचा सगळ्यांचा विजय हा माझा विजय असेल अशा मानणाऱ्या कार्यकर्त्यांपैकी मी एक आहे. खरं तर सुरुवातीच्या काळापासून राजकारणामध्ये काम करत असताना काँग्रेसच्या जडणघडणीतून काम सुरू केलं. आदरणीय राणेसाहेब जेव्हा 2005 मध्ये काँग्रेसमध्ये प्रवेश करते झाले आणि त्याच्यानंतर राणेसाहेबांबरोबर काम सुरू झालं आणि 2011 पासून आतापर्यंत मागची जवळजवळ 15-16 वर्ष आदरणीय राणेसाहेबांबरोबर, आदरणीय नितेश राणे साहेबांच्या सोबत किंवा निलेशजी राणे यांच्या सोबत सातत्याने या सगळ्या राजकीय प्रवासामध्ये काम करत राहिलो आहे. आणि म्हणून राणे साहेबांचे माझ्यावर एक वेगळे उपकार आहेत, वेगळा प्रभाव आहे. राणे साहेबांनी सांगितलं की हे सगळी एखादी गोष्ट सोड आणि आता तू घरी बस. तर जिल्हा परिषद उमेदवारी सोडाच, परंतु त्याच्याही पेक्षा जरी खूप मोठी पद जरी असली तरी माझ्यासाठी ती राणे साहेबांपेक्षा मोठी नाही. म्हणून जेव्हा एखादी भूमिका घ्यावी लागते तेव्हा ते करत असताना माझा त्याच्यामध्ये काय फायदा आहे, माझा त्याच्यामध्ये काय तोटा आहे हे बघण्यापेक्षा माझ्या नेत्याची मान उंचवली गेली पाहिजे, माझ्या नेत्याची मान कायम ताट राहिली पाहिजे आणि त्याच्यासाठी माझं योगदान असलं पाहिजे अशा विचाराचा मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. या निवडणुकांच्या माध्यमातून जास्तीत जास्त आपले कार्यकर्ते, आपले सहकारी त्या ठिकाणी सभागृहात जाण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येक पक्षाचं नेतृत्व हे आपापल्या पद्धतीने प्रयत्न करत असतं आणि तसाच काहीचा प्रयत्न या सगळ्या निवडणुकांमध्ये आमच्या सगळ्या दोन्ही बाजूच्या पक्षांच्या, तिन्ही बाजूच्या पक्षांचा प्रयत्न चाललेला होता. परंतु युती केल्यानंतर खरं तर काही जणांवर अन्याय होतो, काही जणांना थांबावं लागतं. प्रत्येकाने एक स्वप्न बघितलेलं असतं की मला सुद्धा या सभागृहात जायचं आहे, आज आरक्षण माझ्यासाठी पडलेलं आहे, उद्या ते परत आरक्षण पडणार नाही, परत मला पुढची 15 वर्ष थांबावं लागेल. आणि म्हणून प्रत्येक कार्यकर्ता आपापल्या पद्धतीने जो इच्छुक कार्यकर्ता आहे, जो इच्छुक उमेदवार आहे तो आपापल्या पद्धतीने आपल्या नेतृत्वावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करतो आणि त्या ठिकाणी तो सांगत असतो की मला आत्ताच्याच वेळी संधी द्या, ही माझी शेवटची निवडणूक आहे. त्यामध्ये महायुती होत असताना आम्हाला ज्यावेळी जागा वाटपाचा प्रश्न आला त्यावेळी अनेक समस्या समोर आल्या की कुठे न्याय द्यावा, कुठे न्याय देऊ नये. आणि मग या सगळ्यामध्ये जेव्हा तुळस मतदारसंघ भारतीय जनता पार्टीकडे राहावा अशा प्रकारची मी भूमिका घेतली. खरं तर त्यावेळी त्याच्या अगोदरच्या टप्प्यामध्ये, पूर्वीच्या निवडणुकांमध्ये त्या ठिकाणी शिवसेना पक्षाचा जिल्हा परिषद सदस्य निवडून आलेला होता आणि मग अशा परिस्थितीमध्ये तो मतदारसंघ शिवसेना पक्षालाच मिळावा याच्यासाठी माननीय राणे साहेबांच्या समोर दोन्ही पक्षाचे सगळे वरिष्ठ नेते मंडळी, त्या ठिकाणी मंत्री दोन्ही पक्षाचे होते, दोन्ही पक्षाचे आमदार होते, दोन्ही खासदार म्हणून राणे साहेब त्या ठिकाणी होते आणि त्या आतल्या बैठकीमध्ये ही सगळी चर्चा झाली आणि
त्यावेळी सुद्धा मी तो विषय लावून धरला आणि खरं तर तेव्हा तुळस जिल्हा परिषद मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टीकडे आला सुद्धा आणि त्यानंतर हळूहळू पुढच्या सगळ्या मतदारसंघाची चर्चा करत करत जेव्हा आम्ही दोडामागच्या माटणे मतदारसंघापर्यंत पोहोचलो तेव्हा एकूण संघाची संख्या जुळता जुळेना आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर कोणीतरी माघार घेतली पाहिजे होती. एकतर शिवसेना पक्षाने घेतली पाहिजे, एकतर भारतीय जनता पार्टीने घेतली पाहिजे. अशा प्रकारची वेळ आली आणि सकाळी 11 वाजल्यापासून चाललेली चर्चा ही संध्याकाळी 5:30-6 पर्यंत सुद्धा सुटत नव्हती आणि त्यावेळी एक भूमिका मी घेतलेली होती. मला वाटतं वालावलकरजी त्याच्यामध्ये साक्षीदार आहे. कारण माझ्या पक्षाचे नेते मला सांगू शकत नव्हते की या ठिकाणी तू तो हट्ट सोड, परंतु यांच्याही पक्षाचे नेते त्या ठिकाणी माझ्यावर दबाव आणू शकत नव्हते की आमच्यासाठी हा हट्ट सोडा. शेवटी हा तिढा कुठेतरी सुटला पाहिजे, कारण महायुती जिंकली पाहिजे, आपल्या कार्यकर्त्याला न्याय मिळाला पाहिजे. याच्यापेक्षा माझा तालुका हा विकासाच्या प्रक्रियेमध्ये राहिला पाहिजे, प्रवाहामध्ये राहिला पाहिजे, ही भूमिका त्या ठिकाणी घेतली. आणि त्याच्यानंतर मी स्वतः वालावलकरजींना आणि दीपकबाईंना बाहेर घेतलं आणि त्यांना सांगितलं चला एक पाऊल आपण मागे घेऊ. आम्ही तुळस मतदारसंघ सोडतो, त्याचे काही जे चांगले वाईट परिणाम होतील ते भोगायला आम्ही तयार आहोत, परंतु इथून तुटता नाही. आणि मग त्या सगळ्या पार्श्वभूमीवर तळवडा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीकडे आला आणि मग तुळस मतदारसंघ शिवसेना पक्षाला आपल्याला सोडावा लागला. आणि त्याच्यानंतर सगळ्या राजकीय घडामोडी चालू झाल्या, उमेदवार निश्चित झाले. सगळ्याच पक्षांमध्ये आपापल्या परीने इच्छुक उमेदवार होते, अपक्षाने अपक्षाच्या पद्धतीने आपापले उमेदवारी अर्ज सादर केले. आणि त्याच्यानंतरच्या कारकिर्दीमध्ये जेव्हा असं लक्षात आलं की आता मनीष दळवी या आडेली मतदारसंघाचा उमेदवार असणार, त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणाला उमेदवारी भारतीय जनता पार्टीची जाणार नाही, कारण आदरणीय प्रदेशाध्यक्षांपासून आदरणीय राणेसाहेबांपर्यंत किंवा त्याही खाली आल्यानंतर सगळ्याच नेते मंडळींनी या नावाला पहिली पसंती दिलेली आहे, त्याच्यामुळे तिथे काही पर्याय चालणार नाही. अशा प्रकारचं ज्यावेळी गोष्ट लक्षात आली तेव्हा या जिल्ह्यामध्ये काही ज्या शक्ती, जिल्ह्याच्या बाहेरच्या शक्ती, काही धनशक्ती, या सगळ्यांना असं वाटायला लागलं की कुठेतरी हा वारू आपण रोखला पाहिजे, कारण हा आपल्यासाठी भविष्याचा त्रासदायक विषय होऊ शकतो. आणि त्याच दृष्टिकोनातनं मग हालचाली या मतदारसंघामध्ये सुरू झाली आणि त्यानंतर हळूहळू पुढच्या सगळ्या मतदारसंघाची चर्चा करत करत जेव्हा आम्ही दोडामागच्या माटणे मतदारसंघापर्यंत पोहोचलो तेव्हा एकूण कुडाळ तालुक्यातील नेरूर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचे रणशिंग फुंकले गेले असून राजकीय समीकरण आता अधिक रंजक झाली आहेत. महायुतीच्या उमेदवारांच्या विरोधात नेरूर पंचक्रोशीतील स्थानिक कार्यकर्त्यांनी एकत्र येत नेरूर पंचक्रोशी ग्रामविकास आघाडी या नवीन पॅनलची घोषणा केली आहे. गुरुवारी नेरूर येथील ग्रामदेवत श्रीदेव कलेश्वर मंदिरात श्रीफळ अर्पण करून या पॅनलच्या प्रचाराचा अधिकृत प्रारंभ करण्यात आला. नेरूर जिल्हा परिषद मतदारसंघातील संपूर्ण जनतेच्या आणि मतदारांच्या विनंतीनुसार आणि सर्व पक्षीय लोकांच्या आग्रहाखातर संपूर्ण मतदारसंघामध्ये रुपेश पावसकर यांनी जिल्हा परिषद निवडणूक लढवावी असा आग्रह झाल्यानंतर आमदार वैभव नाईक यांच्या सूचनेनुसार आमच्याही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी त्याला होकार दिला आणि त्यानुसार आम्ही संपूर्ण उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकाऱ्यांनी रुपेश पावसकर यांना पाठिंबा दिलेला आहे आणि गेले 2 ते 3 दिवस या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आज या ठिकाणी प्रचार कार्यालयाचा शुभारंभ आमदार वैभव नाईक आणि इथले मानकरी दाजी गावडे यांच्या हस्ते झालेला आहे आणि संपूर्ण मतदारसंघातील लोक आपला माणूस
दोन्ही पंचायत समिती सदस्य जे आहेत त्या आपल्या आहेत अशा प्रकारचं मानून तीनही उमेदवार भरघोस मतांनी निवडून देतील अशी ग्वाही सगळ्यांनी दिलेली आहे आणि त्यानुसार आम्ही कामाला लागलो आणि नक्की आमचा 100% विजय पक्का आहे. टक्के माझा विजय पक्का आहे. या ठिकाणी श्रीदेव कलेश्वर आणि या ठिकाणी गावातील लोक पंचक्रोशीतील लोक त्यांनी ठरवलेलं की यावेळी रुपेश पावसकर निवडून द्यायचं. त्याचबरोबर आम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरे आमचे आमदार वैभव नाईक असतील किंवा इतर पक्षातील सर्व कार्यकर्ते किंवा पदाधिकारी त्यांनी सांगितलेलं आहे की यावेळी तू फॉर्म भरायचा आणि आम्ही तुला निवडून देणार. खरं तर नेरूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये शिवसेनेचे उमेदवार आमचे लाड या ठिकाणी उभे होते. दोन्ही पंचायत समितीचे उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या उभ्या होत्या. परंतु नेरूर गावातील सगळ्या ग्रामस्थांनी एक विनंती केली आणि सगळ्यांनी ठरवलं की ह्यावेळी रुपेश पावसाळ्यासारखा चांगला कार्यकर्ता कुठल्याही पक्षाचा झेंडा न घेता त्याला निवडून द्यायचं या गावातल्या ग्रामस्थांनी ठरवलं. आणि मग शिवसेनेच्या सुद्धा कार्यकर्त्यांनी त्याला होकार दिला आणि आमच्या लाडाने उमेदवार या ठिकाणी मागे घेतलेले आहेत. शिवसेनेच्या पुरस्कृत म्हणून रुपेश पावसकर हे उमेदवार या ठिकाणी उभे आहेत आणि दोन्ही ठिकाणी आमच्या अर्चना बागे ज्या मागच्या वेळी ग्रामपंचायतच्या सरपंच होत्या तिथे आमच्या सौभाग्यवती नाईक मॅडम सुद्धा या ठिकाणी चांगलं काम करत होत्या. या दोन्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाच्या चिन्हावर या ठिकाणी लढवत आहेत आणि रुपेश पावसकरांना सगळ्यांनीच ग्रामस्थांनी या ठिकाणी या भागातल्या एकमुखी पाठिंबा दिला आहे आणि त्यामुळे आमचा त्या ठिकाणी पाठिंबा आहे. कुडाळ तालुक्याचा विचार केला तर अनेक ठिकाणी शिवसेना भाजपमध्ये बंडखोरी झाली आहे. स्थानिक उमेदवार दिला नाही, बाहेरचा उमेदवार दिला अशी चर्चा आहे आणि त्याचा फायदा तुम्हाला होईल का, काय वाटतं? नाही, खरं तर कालच्या विधानसभे आणि लोकसभेमध्ये अनेक लोकांना आश्वासन दिली होती की तुम्हाला जिल्हा परिषदला पंचायत समितीला निवडून देऊ. परंतु आपण बघितलं असेल की या कुडाळ तालुक्यामध्ये तेच उमेदवार पुन्हा देण्यात आलेले आहेत. आता संजय पडते 5 वेळा या ठिकाणी जिल्हा परिषदला उभे आहेत, वेगवेगळ्या भागातनं वेगवेगळ्या पक्षातनं किंवा असे अनेक उमेदवारांची नावं देतील. आता मिलिंद नाईक म्हणून सरपंच होते, ते 3दा उमेदवार आणि आता ते सरपंच पण आहे. आता पिंगोळीमध्ये बघितलं असेल तर आखेरकर म्हणून उमेदवार आहेत, ते सरपंच पण आहेत आणि ते पण आधी आता सध्या सरपंच उमेदवार आहेत. त्यामुळे त्याच लोकांना उमेदवारी देण्याचा जो काही पॅटर्न राणे समर्थन आपला आहे त्याच्या विरोधात आता कुडाळातील जनता एकत्र येईल. आम्ही सगळ्या नवीन चेहऱ्यांना संधी दिलेली आहे आणि नवीन चेहरे भागाचे विकास असतील त्याच लोकांना का संधी पुन्हा हा आमचा प्रचाराचा मुद्दा आहे. जिल्हा परिषद निवडणुकीत माझगाव मतदारसंघातून तरुण तडफदार युवा नेतृत्व शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडीचे अध्यक्ष विक्रांत सावंत यांनी गावोगावी जात प्रचारावर भर दिलाय. गावातील देवदेवतांचे आशीर्वाद घेऊन त्यांनी घरोघरी प्रचार केलाय. पाहूयात. भारतीय जनता पार्टीकडून त्यांनी आपली उमेदवारी दाखल केली आहे. माझगावनंतर वेते सुनुर्ले गावात देवदर्शन घेत घरोघरी जाऊन प्रचार केला. तसंच तराटे ओटवणे सरमळे गावातील देवस्थानात दर्शन घेत प्रचाराचा आरंभ केला. यावेळी उमेदवार विक्रांत सावंत यांच्यासह पंचायत समितीचे उमेदवार रुपेश बिर्जे, उत्कर्ष गावकर आदींसह भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. आपण कलेश्वरपुरी देवीमध्ये प्रचाराचा शुभारंभ केला वेती या गावाचा आणि आपला विक्रांत सावंत जिल्हा परिषद मध्ये जास्तीत जास्त मतांनी निवडून 1 नंबरवर यावा यासाठी सुद्धा पूर्ण जिल्हा परिषद मध्ये जे 6 गाव असतील त्यासाठी पूर्ण आम्ही फिरून त्यांच्या सोबत राहणार. कोकिसरे जिल्हा परिषद मतदारसंघाच्या विकासाला प्राधान्य देत प्रत्येक गावाचा सर्वांगीण विकास करणार असा विश्वास भाजपच्या उमेदवार श्रावणी रावराणे यांनी नागरिकांना दिला आहे. प्रचारादरम्यान यांनी विकासाचा स्पष्ट आराखडा मांडत मतदारसंघातील प्रश्नांवरती ठोस भूमिका मांडली आहे. पाहूयात. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोकिसरे मतदारसंघात भाजपच्या उमेदवार श्रावणी रावराणे यांचा प्रचार वेग घेत आहे.
गावभेट कार्यक्रमाच्या माध्यमातून त्या थेट नागरिकांशी संवाद साधत असून पाणीपुरवठा, रस्ते, आरोग्य, शिक्षण, स्वच्छता आणि रोजगार या मूलभूत सुविधांना प्राधान्य देण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. प्रत्येक गावाच्या गरजांचा सखोल अभ्यास करून नियोजनबद्ध विकास केला जाईल असं त्यांनी स्पष्ट केलं. कोकिसरे मतदारसंघाचा विकास हाच माझा ध्यास आहे. प्रत्येक गावाचा सन्मानाने सर्वांगीण विकास करून नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी प्रामाणिकपणे काम करणार आहे. गावागावातून प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून विकासाच्या मुद्द्यावर नागरिकांचा सकारात्मक प्रतिसाद पाहायला मिळत आहे. कोकिसरे मतदारसंघात विकास केंद्रित लढत रंगत असल्याचं चित्र आहे. कोकिसरे विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक रंगत असताना श्रावणी रावराणेंच्या प्रचाराला नागरिकांचा वाढता पाठिंबा मिळत असल्याचं दिसून येत आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत भाजपनं उभाटा सेनेला जोरदार धक्का दिलाय. भाजप आणि महायुतीचे तब्बल 25 उमेदवार बिनविरोध निवडून आल्यानं पालकमंत्री नितेश राणे यांचा करिश्मा पाहायला मिळाला. उभाटाच्या नेतृत्वावरती उमेदवारांचा विश्वास नसल्याचा टोला पालकमंत्री नितेश राणेंनी लगावलाय. तर आमिष देऊन आमचे उमेदवार खरेदी केल्याचा आरोप उभाटाकडून करण्यात आलाय. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या निकालाआधीच सिंधुदुर्गात महायुतीचा करिश्मा पाहायला मिळाला. उभाटा व मनसेच्या उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानं महायुतीचे तब्बल 25 उमेदवार बिनविरोध निवडून आलेत. खासदार नारायण राणे यांच्या नेतृत्वाखाली सिंधुदुर्ग जिल्ह्यात महायुती झाली असून पालकमंत्री नितेश राणे यांनी उभाटाला जोरदार धक्का दिलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात महाविकास आघाडीची अधिकृत भावपूर्ण श्रद्धांजली झाली असल्याचा टोला लगावत उमेदवारांमध्ये नेतृत्वावरती विश्वास नसल्याचं ते उमेदवारी अर्ज मागे घेत असल्याचं सांगितलं. हे सिंधुदुर्गच्या जनतेच्या आशीर्वादामुळे काल बिनविरोध त्यांनी जाहीर झालेले आहेत. मला ह्यामध्ये निवडणुकीच्या रिंगणामध्ये ज्या पद्धतीने आमचे विरोधक किंवा प्रतिस्पर्धी हे हतबल झालेले आहेत, त्यांच्याकडे उमेदवार भेटत नाहीत, एक एक उमेदवार 4-4 ठिकाणी उभे आहेत, आपसामध्ये असलेली त्यांची भांडणं आणि जनतेमध्ये त्यांच्याबद्दल असलेला अविश्वास जो लोकसभेमध्ये दिसला, विधानसभेमध्ये दिसला, नगरपालिकेला दिसला आणि आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये दिसला. म्हणून अधिकृत सिंधुदुर्गामध्ये महाविकास आघाडी उभाटाची राजकीय भावपूर्ण श्रद्धांजली झालेली आहे. जनतेला कळून चुकलेलं आहे, त्यांच्या उमेदवारांना कळून चुकलेलं आहे की आम्ही उमेदवारी घेतली तरी जनतेचा विकास आम्ही उभाटा आणि महाविकास आघाडीकडून करूच शकत नाही. हे शिक्कामोर्तब झालं असल्यामुळे त्यांनी आपला उमेदवारी फॉर्म स्वतःहूनच मागे घेतलेला आहे. म्हणून जनतेच्या समोर जायचं आणि काय बोलायचं, काय विश्वास द्यायचा, कसा विकास करायचा, कुठून निधी आणायची, हा त्या उमेदवाराला चांगलं माहीत असल्यामुळे हा नेतृत्वावर असलेला अविश्वास उभाटाच्या ह्याच्यामुळे हे सगळे तुम्हाला निकाल महायुतीच्या बाजूने लागताना दिसत आहेत. उभाटाचे युवा सेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी भाजपवर आरोप करत आमच्या उमेदवारांना पैशांचा आमिष दाखवून उमेदवारी अर्ज मागे घेण्यास प्रवृत्त केलं जात असल्याचा गंभीर आरोप केला आहे. खरं म्हणजे ह्या जिल्ह्यामध्ये आणि ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा खरं म्हणजे हा नवीन पॅटर्न आलेला आहे आणि हा नवीन पॅटर्न काय आहे हे लोकांना सगळ्यांना जाणून घेतलेलं आहे. तुम्ही आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. जिल्हा परिषद उमेदवाराला 10 लाख रुपये आणि पंचायत समिती उमेदवाराला 5 लाख रुपये असा इथे रेट काढलेला आहे. जर तुम्ही विकास कामं केली होती तर जावा समोर, लोकांच्या समोर जाऊन दे तुमचे उमेदवार समोर. हिंमत असेल तर इलेक्शन लढवा. गेली 9 वर्षांनी हे जिल्हा परिषदचं इलेक्शन होतं आहे, निवडणुका होत आहेत आणि ते निवडणूकसुद्धा तुम्ही फेअर करत नाही आहे. ही लोकशाही संपवण्याचं काम भाजप करत आहे. खरं म्हणजे निवडणुकाच झालं नाही तर लोकांना मतदान कसं करायला मिळणार, जनतेला मतदान कसं करायला मिळणार. नाराज उमेदवार काही नाही आहे. पैशाचे पुढे कुठची कोणाची नाराजी नसते. जर एखाद्या गरीब लोकांना, आता हे जिल्हा परिषदचे जे उमेदवार आहेत ते ग्रामपंचायतमध्ये राहणारे आणि गावात राहणारे उमेदवार असतात आणि हे उमेदवार एकदम गरीब, शेती करणारे, काही व्यवसाय करणारे, छोटे मोठे व्यवसाय करणारे, अशा लोकांना जर 10-15 लाख रुपये जर तुम्ही दिलात आणि त्यांना सांगितलात की पाठी घ्या म्हणून, तर ते काय करणार आहेत ते उमेदवार. आणि ह्यांची अशी स्ट्रॅटर्जी आहे की कोणाला वाटायच्याऐवजी उमेदवाराला द्या आणि त्यांच्या पाठी घेऊन टाका, अशी पुढची स्ट्रॅटर्जी. आणि सगळ्याच इलेक्शनला ही स्ट्रॅटर्जी ते वापरलं तर समोरचा उमेदवारच मिळणार नाही, मतदान करायला जनतेला भेटणार नाही, मग लोकशाही कशाला जिवंत राहील. हा प्रश्न याच्यापुढे निर्माण होणार आहे. उभाटाकडे सक्षम उमेदवार नसल्यानं लोकांना जबरदस्तीने उमेदवारी दिली गेल्याचा आरोप शिवसेना आमदार निलेश राणे यांनी केला आहे. आम्ही कोणावरती जबरदस्ती करत नाही, मात्र विकास कामं कोण करणार हे माहीत असल्यानं उमेदवारी अर्ज मागे घेतले जात असल्याचं
निलेश राणे यांनी स्पष्ट केलं आहे. काय झालंय, उभाटा ह्या पक्षाकडे कोणी उमेदवार तसे ताकदीचे सापडले नाहीत. धरून पकडून उमेदवारी द्यायची, कळल्यानंतर की आपल्याला कशासाठी उमेदवारी इकडे दिली त्यांनाही माहीत नाही. अशा परिस्थितीमध्ये ते फॉर्म मागे घ्यायच्या प्रक्रियेत गेले आणि त्यांना माहिती आहे विकास कोण करू शकतो, डेव्हलपमेंट कोण करू शकतो, पैसा कोण आणू शकतो पंचकृषीत, जिल्हा परिषदेमध्ये, आणि म्हणून ते आपल्याकडे वळतात. कुठेही आम्ही कोणाला जबरदस्तीने किंवा कोणाला फोन करून की आमच्याकडे या असं एकही उदाहरण तुम्हाला भेटणार नाही. स्वतः स्वखुशीने जर कोण येत असेल तर त्यांना आम्ही थांबवणार कसं? आणि मुळातच ते उभाटाचे नाहीत. तुम्हाला गैरसमज ते करून देत आहेत की उभाटाने फॉर्म भरला आहे, खरं त्यांना धरून पकडून भरलं गेलं आहे. आता ते अजून 48 तास आहेत, उद्याचा दिवस कदाचित सुट्टी आहे. शेवटच्या दिवशी आपल्याला कळेल की अजून भरपूर लोक आहेत, उभाटाने त्यांना काहीतरी सांगून तिकडे फॉर्म भरायला लावलेत, त्यांच्याकडे कार्यकर्ते राहिले नाहीत, त्यांच्याकडे आता उमेदवार राहिलेले नाहीत, अशी अवस्था झाली त्यांची. या सर्व परिस्थितीत उभाटाचे वरिष्ठ मात्र सुशेगात पाहायला मिळत आहेत. त्यामुळे कोकणात शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा त्या बालेकिल्ल्यात आता शिवसेनेची वाताहत होताना दिसत आहे. कोकण साधल्यासाठी उमेश बुचडे, कणकवली. महाराष्ट्राचं कधी न भरून येणारं नुकसान झाल्याची भावना आमदार निलेश राणेंनी व्यक्त केली आहे. नमस्कार. आज सकाळीच एक अतिशय वाईट बातमी कानावर आली, ती म्हणजे आता अजितदादा आपल्यामध्ये राहिले नाहीत. खरं वाटत नाही की आता अजितदादा आपल्यामध्ये नसतील. मला आठवतं 2009ला जेव्हा मी पहिल्यांदा निवडणुकीत उभा होतो, पहिले नेते जे माझ्या प्रचाराला आले होते ते अजितदादा होते. आणि आता जेव्हा आमदार झालो त्यावेळेला सुद्धा सभागृहामध्ये माझ्यासारख्या एका नवीन आमदाराला कुठे काही कमी पडायला नको यासाठी त्यांच्या डिपार्टमेंटमधून माझ्यावर नेहमी लक्ष असायचं. काही गोष्टी न मागता पण अजितदादा देत होते. असा दिलदार माणूस महाराष्ट्राच्या राजकारणातून, समाजकारणातून निघून गेले. हे कधी न भरून येणारं हे नुकसान महाराष्ट्राचं झालेलं आहे. त्यांच्याकडे बघून शिकणं, सभागृहामध्ये त्यांची एक शिस्त आणि शिस्त पाळण्याची एक पद्धत आम्ही मी बघायचो. खूप काय शिकायला मिळालं त्यांच्याकडून, खूप काय अजून शिकायचं होतं. पण अजितदादा आपल्यामधून निघून गेले. मी मनापासून त्यांच्या कुटुंबियांना ह्याच्यातून सावरण्याची शक्ती मिळू दे ही ईश्वराकडे प्रार्थना करतो आणि अजितदादांना श्रद्धांजली देतो. अजित पवारांच्या निधनानंतर वैभव नाईक यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात. अजित पवारांचा अपघाती मृत्यू झाला, कसं बघता? महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाची दुःखद बातमी आत्ताच या ठिकाणी समजली. सर्वप्रथम त्यांना माझ्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने आणि पक्षाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली. अजित पवारांबरोबर काम करण्याची संधी मला 10 वर्ष त्यांच्याबरोबर विधानसभेमध्ये मिळाली होती. त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची संधी मिळाली होती. अनेक वेळा त्यांच्याबरोबर बोलण्याचा, त्यांच्यावर राहण्याचा योग या ठिकाणी आला होता आणि प्रत्येक मिनिट काम करणारा हा माणूस होता. सकाळी 6 वाजल्यापासून त्याची दिनचर्या सुरू व्हायची. 6 वाजता त्यांच्या मिटिंगला अनेक वेळा आम्ही गेलेलो आहोत आणि ही सगळी धक्कादायक बातमी या ठिकाणी आहे. त्यांच्या कुटुंबाच्या दुःखात आम्ही सगळे सहभागी आहोत. लोकसभेत लोकसभा अध्यक्षांनी अजित पवारांना आदरांजली वाहिली. मुझे अत्यंत दुख के साथ हमारे 6 पूर्व साथियों के निधन के बारे में सूचित करना है. श्री अजीत पवार महाराष्ट्र के बारामती संसदीय क्षेत्र से 10वीं लोकसभा के सदस्य थे.
श्री पवार 6 बार महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री रहे। उन्होंने महाराष्ट्र सरकार में कैबिनेट तथा राज्य मंत्री के रूप में अपनी सेवाएं दी। वे 8 कार्यकाल के लिए महाराष्ट्र विधानसभा के सदस्य भी रहे। श्री अजीत पवार जी अभी वर्तमान में महाराष्ट्र सरकार के उप मुख्यमंत्री थे। उन्होंने एक लंबे समय तक अपने सामाजिक और राजनीतिक जीवन में महाराष्ट्र और देश की सेवाएं की। उनका जीवन हमेशा जनता के लिए समर्पित रहा। श्री अजीत पवार जी का निधन आज दिनांक 28 फरवरी 2026 को एक वायुयान दुर्घटना में 66 वर्ष की आयु में महाराष्ट्र के बारामती में हुआ। विरोधी पक्षातील आम्ही कोणाला जबरदस्ती केली नसल्याचं विधान निलेश राणेंनी केलंय. पाहूयात. काय झालंय, उभाटा या पक्षाकडे कोणी उमेदवार तसे ताकदीचे सापडले नाहीत. धरून पकडून उमेदवारी द्यायची कळल्यानंतर की आपल्याला कशासाठी उमेदवारी इकडे दिली त्यांनाही माहीत नाही. अशा परिस्थितीमध्ये ते फॉर्म मागे घ्यायच्या प्रक्रियेत गेले आणि त्यांना माहिती आहे विकास कोण करू शकतो, डेव्हलपमेंट कोण करू शकतो, पैसा कोण आणू शकतो पंचकृषीत, जिल्हा परिषदेमध्ये, आणि म्हणून ते आपल्याकडे वळतात. कुठेही आम्ही कोणाला जबरदस्तीने किंवा कोणाला फोन करून की आमच्याकडे या असं एकही उदाहरण तुम्हाला भेटणार नाही. स्वतः स्वखुशीने जर कोण येत असेल तर त्यांना आम्ही थांबवणार कसं? आणि मुळातच ते उभाटाचे नाहीत. तुम्हाला गैरसमज ते करून देत आहेत की उभाटाने फॉर्म भरला आहे, खरं त्यांना धरून पकडून भरलं गेलं आहे. आता ते अजून 48 तास आहेत. उद्याचा दिवस कदाचित सुट्टी आहे. शेवटच्या दिवशी आपल्याला कळेल की अजून भरपूर लोक आहेत. उभाटाने त्यांना काहीतरी सांगून तिकडे फॉर्म भरायला लावलेत. त्यांच्याकडे कार्यकर्ते राहिले नाहीत, त्यांच्याकडे आता उमेदवार राहिलेले नाहीत. अशी अवस्था झाली त्यांची. काही दिवसांपासून वजरे गावात काही माणसं बेकायदेशीरपणे माती साठा साठून खनिजयुक्त माती वाहतूक करण्याचा प्रकार सुरू आहे असा आरोप करत या प्रकाराची चौकशी करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. आज आम्ही इथे वजरे गावातील ग्रामस्थ व गिरोडे गावातील ग्रामस्थ, वजरे ग्रुप ग्रामपंचायत असल्या कारणाने दोन्ही गावातील ग्रामस्थ इकडे आम्ही आलेलो आहोत. आणि ते मोजकेच आज आम्ही आचारसंहिता चालू असल्यामुळे मोजकेच ग्रामस्थ इकडे आलेलो आहेत. कारण हे जे आमच्या गावात चालतं आहे, हे आपलं खनिज वगैरे, ते आम्हाला गावात अशा प्रकारचं काहीही नको आहे अनलिगली. त्याच्यामुळे आम्ही हे बंद करणार आहे. कुठल्याही जर त्याने समजा परमिशन घेतलेली असेल तरी आम्ही त्यांना एक विनंती करतो की हे त्यांनी तातडीने बंद करावं. आणि जर तसं त्यांनी केलं नाही तर आम्हाला कायदा आचारसंहिता संपल्यानंतर कायदा हातात घेऊन हे बंद करावे लागणार. काही अधिकाऱ्यांना किंवा पुढाऱ्यांना पैसे देऊन जर आमिष दाखवून जर हे केलेलं असेल तर ते आम्ही बंद करणारच आहोत. त्याच्यासाठी आम्हाला काहीही करावे लागले तरी चालेल, पण आम्ही संपूर्ण गावातील लोक इथे येऊन हे बंद करणार आहोत. याला काय एनएजी केलेली आहे, एनएसाठी रस्ता लागतो. याला एनएची परमिशन जरी अधिकाऱ्यांनी दिलेली आहेत, त्या परमिशनला रस्ता कुठून घेतला याने? कारण रस्ता जो समोर लागतो त्या बाजूचा रस्ता स्वतःचा गावातील ग्रामस्थाचा आहे. तो म्हणतो आपण नारकत वगैरे दिलेली नाही. त्याला लागून महाराष्ट्र सरकारची जमीन आहे. मग एने होते कशी? अशा प्रकारची एने व्हायला अधिकारी याला जबाबदार पैसे वगैरे घेऊन करत असतील का? हे पण आम्हाला याची चौकशी करावी लागणार. आणि याच्यापेक्षाही मोठा आम्ही गावातील ग्रामस्थ इथे जर बंद केलं नाही तर संपूर्ण गाव इथे येऊन हे आम्ही बंद करणार. हे कशाही प्रकारे आम्ही बंद करणार म्हणजे बंद करणारच आहोत. आम्हाला आता समजा ही लागलेली आहे, आम्हाला चावल ती फक्त 4-5 दिवसाचं आम्हाला सर्व ग्रामस्थांना लागलेली आहे. हे आम्हाला माहीत सुद्धा नाही की ते हे चालतं म्हणून. फक्त रात्रीच्या वेळी नेतात. चोरून नेलेल्यासारखे हे नेतात. समजा यांची परमिशन आहे तर चोरून का नेतात? याने बिंदास नाही ना दिवसाचं, पण हे रात्रीच नेतात म्हणजे काहीतरी अनलिगली निश्चित आहे. ग्रामपंचायतीची एनओसी त्यांनी दाखवलेली आहे, त्यावर तुमचं मत काय? नाही, ग्रामपंचायतची एनओसी अजून आम्ही याची चौकशी आता आम्हाला इथे आल्यानंतर कळलं की काय आहे. ग्रामपंचायती एनओसी ही ग्रामसभेची लागते. ही तर माझ्या माहितीप्रमाणे मला माहिती आहे, कारण मी माझी सरपंच होतो, त्याच्यामुळे मला थोडीफार याच्यातली माहिती आहे. तरी पण आम्ही याची चौकशी करू. आणि जर समजा ती दिलेली असली तरी आमच्याच गावातील ग्रामस्थ असल्या कारणाने किंवा आमचाच सरपंच असल्या कारणाने ती आम्ही रितसर पद्धतीने आम्ही ती रद्द करू शकतो. तो कायदा आहे तसा आणि त्या पद्धतीत आम्ही ती रद्द करणार आहोत. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. महाराष्ट्र हळहळला,
अजितदादांची अकाली एक्झिट, महाराष्ट्रासाठी दुर्दैवी घटना, एकनाथ शिंदे भाऊ आणि महाराष्ट्रासाठी कठीण दिवस, देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.